नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आताची सगळ्यात मोठी बातमी जी आहे की तृणमूल काँग्रेसच्या ज्या खासदार आहेत महुआ मोइत्रा यांचं खासदारकी रद्द झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की महुआ मोइत्रा ज्या तृणमूलच्या खासदार आहेत, पश्चिम बंगालच्या ज्या प्रतिनिधित्व करतात, त्यांच्यावर क्वेश्चन विथ प्रश्न आणि पैसा ह्यावरून त्यांच्यावर वाद झाला होता आणि यानंतर त्या संसदेच्या शिस्तपालन समितीमध्ये दोषी ठरलेले आहेत आणि त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. लोकसभेमध्ये बहुमताने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांचं खासदारकी रद्द करण्यात आली आहे. यामुळे ममता बॅनर्जी आहेत, ज्या सर्वेसर्वा ज्या आहेत त्या तृणमूल काँग्रेसच्या, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि गेल्या काही दिवसापासून महुआ मोइत्रा ज्या आहेत त्या खासदार त्या खूप चर्चेत होत्या. त्याचं मूळ कारण जे आहे की ज्या या खासदार जे आहेत पश्चिम बंगालमधल्या, त्यांच्यावर एक गंभीर स्वरूपाचा आरोप होता. त्यांनी ज्या संसदेमधले काही महत्वाचे ईमेल असतात त्या ईमेलचा पासवर्ड जे आहेत आपल्या कलिग्स जे आपले जवळचे जे ते बिझनेसमॅन आहेत, ह्या बिझनेसमॅन यांना त्यांनी जे आहेत की या संदर्भातल्या ज्या आहेत की महत्वाच्या पासवर्ड दिला होता आणि या पासवर्डमुळे संसदेमध्ये जे प्रश्न सर्वसामान्यांसाठी विचारले जातात आणि हे प्रश्न सर्वसामान्यांऐवजी एखाद्या उद्योग समूहाला फायदा ठरेल आणि त्या दृष्टीने अशा प्रकारचे प्रश्न विचारण्याचा जो होता त्यांच्यावर आरोप आहे आणि हा आरोप जो आहे हा गंभीर स्वरूपाचा आरोप होता. या संदर्भात चौकशी समिती नेमली होती आणि या चौकशी समितीने महुआ मोइत्रा यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. कारण ह्या समितीमध्ये त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. भाजपचे जे निशिकांत दुबे जे आहेत खासदार, त्यांनी हे आरोप केले होते आणि या आरोपाची चौकशी झाली आणि या आरोपामध्ये दुबईवरनं जर बघितलं की दुबई जे आहेत तिथून सुद्धा महुआ मोइत्रा जे आहेत पासवर्ड जे आहेत ईमेलचे जे संसदेमधले जे खूप संवेदनशील असतात, संरक्षण विभाग असेल, इतर ज्या गोष्टी असतील या संदर्भातल्या संवेदनशील डॉक्युमेंट्स असतात आणि ते ईमेलचे पासवर्ड जे आहेत ते दुसऱ्या म्हणजे उद्योग समूहाला देण्यात आले होते, असा गंभीर स्वरूपाचा आरोप होता. आणि त्यामुळे शिस्तपालन समिती जी आहे संसदेची, त्यांनी ही कारवाई केली आणि आज संसदेमध्ये सर्व बहुमताने महुआ मोइत्रा यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यांची अक्षरशः म्हणजे हकालपट्टीच करण्यात आलेली आहे, असं एक चित्र. या संदर्भातलं ज्या आहेत त्या विविध प्रतिक्रिया ज्या आहेत ज्या राजकीय पक्षांकडनं येतात. महुआ मोइत्रा जे संसदेमधनं बाहेर पडल्या आणि संतापात त्या बाहेर पडल्या आणि यामध्ये त्यांनी असं सांगितलं की माझ्यावर जे आरोप होते ते खोटे आरोप आहे आणि मी काही प्रश्न विचारले, खास करून अदानी समूह जो आहे त्याच्यावर प्रश्न विचारले, त्यामुळे विद्यमान केंद्र सरकारला त्या अडचणीचं ठरलं म्हणून माझ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचं त्यांनी नंतर माध्यमांमध्ये येऊन प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. यामुळे त्यांनी असं म्हटलं की माझी ही लढाई पूर्ण सुरू राहील, मी पुढच्या वेळेस सुद्धा निवडणुकीमध्ये उभं राहील, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यामध्ये त्यांचं एक महत्वाचं जे आहे की ते म्हणते की अदानी समूहाविरुद्ध मी प्रश्न सरकारला विचारलं की एवढे करोडोंचा भ्रष्टाचार कुठं आहे, एवढा पैसा कुठून आला, अशा प्रकारचे प्रश्न केले, म्हणूनच माझ्यावर कारवाई करण्यात आली, अशा प्रकारचं त्यांनी सरकारवरच आरोप केलेला आहे. मात्र शिस्तपालन समितीने सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप केले. सर्वसामान्यांना प्रश्न विचारायचे असतात आपल्या मतदारसंघातले, मात्र काही खासदार जे आहेत की अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत एखाद्या उद्योग समूहाला फायदेशीर ठरेल आणि आपल्या ज्या संरक्षण विभागाच्या काही ईमेल्स असतात किंवा संसदेमधले ईमेल असतात हे कोणाला द्यायचं नाही, अशा प्रकारची शपथ जे प्रत्येक खासदारांनी घेतलेली असते. मात्र त्याचा भंग जे आहेत महुआ मोइत्रा ज्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार त्यांनी केला, अशा प्रकारचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि त्यानंतर त्यांना हे त्यांचं पद जे आहे रद्द करण्यात आलेलं आहे. गेल्या म्हणजे एवढ्या फक्त 5 ते 6 महिने हा कालावधी असताना त्यांच्यावर ही गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात आली. यामध्ये खास करून तृणमूल काँग्रेसच्या ज्या नेत्या ज्या आहेत ममता बॅनर्जी यांना मोठा धक्का बसलाय आणि येत्या काळात त्याचे परिणाम सुद्धा दिसून येतील. नेमक्या महुआ मोइत्रा नेमक्या खासदार जे आहेत त्या संसदेमधून बाहेर पडल्यानंतर नेमकं लोकसभेच्या बाहेर पडल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी काय संवाद साधला, नेमके त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, आपण नेमकं आता त्यांची प्रतिक्रिया पाहणार आहोत. I was not allowed to speak inside Parliament. I'm using this opportunity to speak outside Parliament. I thank all my colleagues as part of the India Alliance. I thank my party, everybody for standing by me. The 17th Lok Sabha has indeed been historic. It is a house which saw the passage of the Women's Reservation Rescheduling Bill, but it has presided over the most tenacious witch hunt of one of 78 women MPs, a first-timer, a single woman with no political lineage, elected from a far-flung constituency on the Bangladesh border. This Lok Sabha has also seen the weaponization of a parliamentary committee. Ironically, the Ethics Committee, which was set up to serve as a moral compass for members. Instead, it has been abused egregiously today
to do exactly what it was never meant to do, which is to bulldoze the opposition and become another weapon to talk us into submission. This committee and this report has broken every rule in the book. In essence, you're finding me guilty of breaching a code of ethics that does not exist. The committee is punishing me for engaging in a practice that is routine, accepted, and encouraged in the House. The findings are based solely on the written testimonies of two private citizens whose versions contradict each other in material terms, none of whom I was allowed to cross-examine. One of the two private citizens is my estranged partner who, with malified intention, masqueraded as a common citizen in front of the committee. The two testimonies have been used to hang me. They're at polar opposites to each other. The complainant says I accepted cash in consideration from a businessman to ask questions in furtherance of his commercial interests. But the businessman's suo motu affidavit says I pressurized him into uploading questions to further my agenda. The two are at polar opposites. The ethics committee, without getting to the root of this, has decided to hang me. It is no evidence of any cash, of any gifts, anywhere. The recommendation of expulsion is based solely on the ground that I have shared my Lok Sabha portal login. There are no rules whatsoever to govern the sharing of logins. As the hearing of the ethics committee demonstrates, all of us MPs are conveyor belts to get questions from the public, from citizens, and to voice that in Parliament. What is important is that if this Modi government thought that by shutting me up, they are going to do away with the Adani issue, let me tell you this, that this kangaroo court has only shown to the all of India that the haste and the abuse of due process you have used demonstrates how important Mr. Adani is to you and to what length you will go to harass a single woman MP into shutting her into submission. Tomorrow the CBI will be sent to my house. I'm sure they will harass me for the next 6 months. But I would like to ask, what about the 13,000 crore coal scam of Mr. Adani that the CBI and the ED have not found place to look at? You tell me I have compromised national security with a login portal? Mr. Adani is buying all our ports, all our airports, and his shareholders are foreign professional investors, and the Ministry of Home Affairs is giving them clearance to buy all our infrastructure. Ramesh Biduri stands up in Parliament and says to Danish Ali, he's one of 26 Muslim MPs, only one of 26. In a country of 200 million Muslims, the BJP has 303 MPs and has not sent one Muslim to Parliament. Ramesh Biduri stood up and told Danish Ali, ye badwa, ye katwa, no action has been taken. Nothing has been taken. You hate minorities. You hate women. You detest Nari Shakti. You cannot handle power and authority. I'm 49 years old. I will fight you for the next 30 years inside Parliament, outside Parliament, in the gutter, on the streets. Adim Hanghingstra Manovikatar Jodi Ami Keu Hoi, Shojon Harane Shoshane Toder Chita Ami Tulboi. We will see the end of you. Do not wonder. Punjab, Sindh, Gujarat, Maratha, Dravida, Utkala, Bango. We don't have the Punjab. Sindh is not ours. Dravid is not yours. Utkal is not yours. Bongo is not yours. Where do you think you're going to rule us? Where do you think you get this brute majority from? The Ethics Committee has no power to expel. You have assumed the powers of a quasi-judicial authority and imposed a penalty on me that you have no power to do. You used every tenet. This is the beginning of your end. जब नाश मनुष्य पर छाता है तो पहले विवेक मर जाता है. We're going to come back and we're going to see the end of it. So thank you very much. Oh, well done. तुम्ही बघितलं किती मोह मैत्रा जे आहेत किती संतापात संसदेमधनं बाहेर आल्यानंतर खूप गंभीर स्वरूपाचे आरोप जे आहेत मोदी सरकारवर केले आणि या संदर्भातला अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप जे सरकारवर मोदी सरकारवर केलेत. त्यांनी अनेक म्हणजे जातीचा आधार घेतलाय, काही राज्यांचाही आधार घेतला या संदर्भातल्या. आणि यांना आपल्याला बघितलं की ते ज्यात महुआ मैत्रा जे आहेत त्यांच्या मागे जर बघितलं की आम्ही सोनिया गांधी सुद्धा आहेत, जेणेकरून महिला जे बिल आणलंय त्यानंतर कदाचित महिला या संदर्भातला सुद्धा जी इंडिया आघाडी जी आहेत या संदर्भातला हा एक महत्वाचा मुद्दा सुद्धा उपू शकतो. याच्यानंतर अनेक राजकारण होऊ शकतो.
माझ्याबरोबर माझे सहकारी जे आहेत सध्या विधानसभा जे चालू आहेत नागपूर अधिवेशनामध्ये या संदर्भातल्या काय प्रतिक्रिया उमटल्या, नेमकं महिला आमदारांचं नेमकं काय म्हणणं पडलं, सरकारी सत्ताधारी असेल की विरोधक असतील, एका महिला आमदाराला अशा प्रकारे रद्द करण्यात आली. मात्र त्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा महुआ यांच्यावर आहेत. कारण संसदेत प्रश्न विचारण्यास म्हणजे उद्योजकांचा फायदा करण्यासाठी त्यांनी प्रश्न विचारून अनेक भेटवस्तू घेतल्या असा आरोप आहे आणि पैसे घेतले असा गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. त्यामुळे हा एक धक्कादायक सुद्धा हा एक प्रकार आहे. नेमकं धनंजय, नेमकं काय प्रतिक्रिया होत्या आपल्या विधानसभेमध्ये? नागपूरचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. काय तिकडचा माहोल काय होता आणि नेमकं काय काही महिला आमदारांच्या प्रतिक्रिया मिळाल्या का धनंजय? संतोष सर, एकूणच जर पाहिलं तर ममता बॅनर्जी यांचं जे सरकार आहे, पक्ष आहे, तृणमूल काँग्रेस, त्याच्या ह्या नेत्या आहेत. महुआ मोइत्रा ह्या खासदार आहेत. दरम्यान त्यांच्यावर जी त्यांची जी खासदारकी रद्द झाली, निश्चितच रद्द होण्याचा जो वेळ आहे तो दुपारच्या 4 वाजेच्या सुमारास ही खासदारकी रद्द झाल्याची अधिकृत जाहीर करण्यात आलं होतं. त्या दरम्यान या ठिकाणी सभागृहामध्ये मधनं जे काही महिला आमदार आहेत त्या वेळेमध्ये बाहेर पडलेल्या होत्या. त्यामुळं निश्चितच त्यांच्याशी या विषयावर तरी आजच्या तारखेमध्ये काही बोलणं झालेलं नाहीये. मात्र एकूण जर सभागृहातील आजचं जर कामकाज जर पाहिलं तर त्यानुसार आज जे होणारे विषय होते त्यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रामुख्यानं मराठा आरक्षणाचा विषय हा सभागृहाच्या पटलावर ठेवला होता आणि त्या संदर्भात सरकारने याविषयी आपली भूमिका मांडावी अशी त्यांचं ठाम मत होतं. त्या संदर्भात कोणतीही चर्चा सभागृहात झाली नाही. त्यानंतर शेतकऱ्यांचं जे काही अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यांना मिळणारी मदत आहे ती मदत मिळाली नाही. त्या संदर्भात सुद्धा सभागृहाच्या पायऱ्यावर विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन केलं. मात्र सरकारनं त्या संदर्भात कोणतेही चर्चासत्र घडून न आणल्या कारणानं त्या ठिकाणी विरोधकांनी सभात्याग करून बाहेर पडले. दरम्यान या विरोधी पक्षाचा तोंड दाबण्याचा प्रकार हा सरकार करत असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी केलेला आहे. दरम्यान विमा कंपन्यांना जी रक्कम आहे ती जवळपास 8,000 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांनी भरलेली होती. मात्र त्यांचा जो परतावा आहे जवळपास 1,300 कोटीचा परतावाच फक्त भेटला आणि हे संबंधित राज्य आणि केंद्र सरकार फक्त कंपनी धार्जिणं अथवा उद्योजक धार्जिणं सरकार असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केलेला आहे. दरम्यान एकूण जर पाहिलं तर दिवसभरातील ज्या गोष्टी होत्या की मनोज जरांगे यांच्या मराठवाड्यामध्ये विविध भागामध्ये सभा झाल्या, त्यामध्ये सुद्धा मनोज जरांगेंनी सुद्धा याच्या केलं होतं की 2 दिवसाच्या अधिवेशन कालावधीमध्ये सरकार मराठा आरक्षणासंदर्भातलं जे काही विषय आहे तो नक्कीच आपली भूमिका स्पष्ट करून त्या संदर्भात आपली भूमिका मांडतील असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र त्या पद्धतीची काही चर्चा झाली नाही. मात्र सरकार पक्षाच्या वतीनं असं आश्वासन देण्यात आलेलं आहे की सोमवारच्या तारखेमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात निश्चितच चर्चा केली जाईल असं या पद्धतीचं आश्वासन देण्यात आलं. दरम्यान जर पाहिलं तर प्रमुख विषयावर चर्चा न करता इतरच विषयावर चर्चा होणं झाली असा आरोपही करण्यात आला, ज्यामध्ये नवाब मलिक यांचं जे प्रकरण आहे, पत्रव्यवहार आहे, देवेंद्र फडणवीस यांनी जो पत्रव्यवहार अजित पवार यांशी केलेला होता त्या संदर्भात जे काही एकूण वातावरण चाललं, मीडिया ट्रायल झाल्याचाही आरोप झाला. आणि दुसरी गोष्ट आहे की सुनावणीची जी आमदार अपात्रता सुनावणीची जी आहे ती घेतल्या जात होती आणि प्रमुख जे काही राज्यातील प्रश्न आहेत ते डावलण्याचा आरोप सुद्धा सरकारवर करण्यात आलेला होता. दरम्यान अबू आझमींनी सुद्धा सरकारवर केंद्र आणि राज्य सरकारवर गंभीर आरोप केले. त्यामध्ये असं सांगितलं की नवाब मलिक हे मुस्लिम असल्या कारणानंच केंद्र आणि राज्य सरकार त्यांना प्रामुख्यानं टार्गेट करत असल्याचा त्यांनी आरोप केला. आणि या दरम्यान त्यांनी असंही म्हटलं की जर आपण मांडीला मांडी लावून जर अजित पवारांशी बसत असाल तर त्या विषयावर तुम्हाला सभागृहातही बोलता येते, बाहेर बोलण्याची गरज नाही अथवा त्या विषयावर तुम्ही पत्रव्यवहार करण्याची गरज नाही, असं वक्तव्य यावेळी करण्यात आलं. मात्र मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांचे जे काही विविध प्रश्न आहेत, अतिवृष्टी, अवकाळी ची जी मदत आहे, या विषयावर कोणतंही आजच्या दिवसभरामध्ये चर्चा घडली नाही असं विरोधकांकडून सांगण्यात आले. संतोष सर.
अनेक विधानसभेच्या घडामोडी खास करून दिल्लीचं जर राजकारण बघितलं की सगळं संपूर्ण आज संसदेमध्ये महाराष्ट्रामध्ये एकीकडे विधानसभा चालू आहे आणि राज्यामध्ये केंद्रात संसद चालू आहे आणि दोघा ज्या संसद आणि विधानसभा दिल्ली ते नागपूर, दिल्ली ते गल्लीपर्यंत वातावरण सगळं तंग वातावरण आहे, एकदम गरम थंडीचा कडाक्याचा महिना जरी असला तरी हिवाळी अधिवेशन एकदम गरम हॉट झालेलं आहे. केंद्रात जर दिल्लीत जर बघितलं की महुआ मोइत्रा या आज दिवसभरातल्या अनेक घडामोडींमध्ये एकदम गरम राहिलं. तसंच विधानसभेत सुद्धा अनेक मुद्द्यांवर तुम्ही सांगितल्यापासून पूर्णपणे वातावरण गरम होतं. महुआ मोइत्राचा जो विषय जो आहे तो येणाऱ्या लोकसभेमध्ये हा चर्चेला जाणार आहे आणि नेमके याच्या परिणाम नेमकं काय होतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण विरोधक आणि सत्ताधारी जे केंद्रामध्ये आक्रमक झाले. महुआ मोइत्रा संदर्भातला अनेक महिला खासदार असतील, खास करून सोनिया गांधी काँग्रेस त्यांच्या पाठीशी उभी असताना दिसते. नेमकं या संदर्भातला अपडेट मॅक्स महाराष्ट्र तुम्हाला देतच राहील. धनंजय, तुम्हाला पुन्हा एकदा मुंबईच्या म्हणजे नागपूर अधिवेशनाच्या काय घडामोडी तुम्हाला सांगत राहील. तत्पुरता आपण हा व्हिडिओ आपण इथंच थांबणार आहोत आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कळवा आम्हाला. पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र.